मी चार्ली डिसिल्वा, संत लुईस गायकवृंद, मुंबई ईस्ट इंडियन कॉयर ग्रुप आणि अनेक ठिकाणी हे कॉयरचं धार्मिक कार्य करत असतो. 1964 साली मला माझ्या आईवडिलांनी येथे संत फ्रान्सिस झेवियर साहेबाच्या दर्शनासाठी आणले. त्यावेळेस मी 7 वर्षाचा होतो. माझं भाग्य आहे की त्यावेळेपासून दर 10 वर्षांनी, मग 74-75ला मी आलो, मग 84ला आलो, मग 94ला आलो, मग 2004ला आलो, 2014ला आलो आणि 7वी वेळ मला संत फ्रान्सिस झेवियर साहेबाचा स्पर्श आणि दर्शन भेटलं आहे. त्याबद्दल मी धन्य समजतो. संत फ्रान्सिस साहेबाच्या द्वारे परमेश्वराचे मी मनापासून आभार मानतो. गेल्या काही महिन्यापासून मी फादर पॅट्रिशियोंच्या संपर्कात होतो आणि त्यांना विनंती केली की आम्हाला मराठी मिसासाठी एक संधी द्या. आणि बऱ्याचशा गोष्टी झाल्यानंतर फादरांना काही अडचणी असतील, त्या अडचणींना पार करून त्याने आम्हासाठी आज 30 नोव्हेंबरला आणि 1 डिसेंबरला मराठी मिस्सामधून मिस्सा करण्यासाठी, गायन करण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी बोलावले. म्हणून त्यांचे मी मनापासून आभार मानतो, परमेश्वराचे आभार मानतो. आमच्याबरोबर फादर मार्शल लोपिस आहेत. ते सुद्धा आम्ही सांगितल्यामुळे, विनंती केल्यामुळे ते आले आहेत, की त्यांचं देखील मनापासून आभार मानतो. आणि मराठी भाषिक जे लोकांनी आज मराठी मिस्सामध्ये भाग घेतला आहे त्यांचे मनापासून आभार मानतो. हिज इमिनन्स कार्डिनल फिलिप नेरी यांच्या कार्याबद्दल खूप काय आम्ही ऐकलं आहे आणि ते सर्वांना सामावून घेतात. त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. सर्व रेक्टर आणि सर्व या पॅरिसचे आणि या श्राईनचे, बेसलिकाचे जेवढे कार्यकर्ते आहेत, फादर्स आहेत, सिस्टर्स आहेत, ब्रदर्स आहेत, त्यांचे देखील आम्ही मनापासून आभार मानतो. आमचं मुंबई ईस्ट इंडियन मराठी कॉयर हे जागोजागी जात असतं. मग वेलंकणी असो, झान्सी असो की कुठेही असो, मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो. आमच्या कार्याद्वारे आम्ही आमचे प्रयत्न करत आहोत. देवाचा आशीर्वाद आम्हाला मिळावा, आमच्या कुटुंबियांना मिळावा व आमचं कार्यही असंच मराठीमध्ये, ईस्ट इंडियनमध्ये चालू राहावं अशी मी प्रार्थना करतो. माझ्यावर झालेल्या साऱ्या उपकारांबद्दल मी संत फ्रान्सिस झेवियर साहेबाचे विशेष आभार मानतो. कारण त्यांची इच्छा होती म्हणूनच आज आम्ही प्रथम मराठी मिस्सामध्ये वाचन, गायन, प्रार्थना सर्व काही करू शकलो. आमच्या सर्व लोकांना संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.